इकडे बघा, पूर्ण ना पूर्ण ऊसाची शेती आहे. हे बघा, इकडनं जो लागलो ना तो संपूर्ण तिकडे बरं ना. कभी हंसते गले से लग जाएगी, हाय मेरी बाहों में मचल जाएगी. तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंजरकर आमच्या उगुण्या ट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत बऱ्याच दिवसानंतर स्वागत असं मित्रांनो. तर मित्रांनो, परत सांगत राहायची गरज नाही की ह्याच्यामुळे उशीर झालो त्याच्यामुळे उशीर झालो. मेन कारण काय नाही, फक्त काम आणि काम. तर काम, रंगकाम, पेंटिंग कामं माझी जोरदार चालू असत आणि जिकडे जाते ना तर ती 10 दिवस 15 दिवस अशी कामं असतात. त्यामुळे वेळ भेटत नाही ब्लॉग करू. आणि ह्याच्यापुढे पण माझी व्हिडिओ असेच येतील जेव्हा वेळ भेटलो त्या मित्रांनो मी ब्लॉग बनवतले, व्हिडिओ टाकतले. तर बऱ्याच दिवसानंतर आता तुमच्याने माझी पुन्हा भेट झाली असा. तर हाली कामाक जायचो ना तेव्हा असं वाटतं की आपण त्या काम करतो कलरचा, पेंटिंगचा, तर त्या कामाचं पण आपण ब्लॉग बनवायचो. जिकडे आपण जातो तिकडचं आपण दाखवायचा. तर ठीक आहे म्हटला, ठरवलं म्हटलं दाखवायचा काहीतरी. ह्याच्यापुढे पण मी दाखवीन आता. तर झाले मग आता 4 दिवस मी कणकवलीपासून आपला 25 किलोमीटर लांब वैभववाडी तालुक्यात नादेवडे म्हणून एक छोटंसं गाव असा, निसर्गरम्य गाव असा. तर नादेवडे गावात मी डेली आता 4-5 दिवस 3-4 दिवस येतं आहे, जातं आहे, दिवसभर काम करतं आहे. इकडे जेवण बनवतात आणि इकडे न जेवतं आहे. सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी जातं आहे. नंतर मग आता राहुला काम फक्त 1-2 दिवसाचं काम राहुला. तर म्हटला 2 दिवस जरा या निसर्गरम्याची मजा घेऊया आणि 2 दिवस आपण इकडे रात्री वस्ती बाकीचे राहतात. तर म्हटलं मी आता म्हटला वस्ती राहायचा. तर मग येऊन जाऊन मी बाईकने प्रवास करत होते. आणि आज वार असा शुक्रवार. तर आज शुक्रवार असा मी माझी अंथरूण वगैरे घेऊन येले, बॅग वगैरे, आणि 2 दिवस इकडे राहतले. तर मित्रांनो, नादेवडे गावात महादेवाचा, आपल्या शंकरदेवाचा मंदिर असा. तर तुमका मंदिर दाखवते. एवढा भारी निसर्ग असा मित्रांनो, तुम्हाला दाखवते. आहे बघा, जवळ गेल्यानंतर दाखवीनच. आता बघा इकडे, सॉरी, ह्या मंदिर असा. तर त्याचं थोडंसं काम केलं, अजून 2-1 दिवसाचं काम राहिला. तर मी तुम्हाला दाखवते काय निसर्गरम्य वातावरण आहे इकडचा. आणि त्या निसर्गरम्य वातावरणाची मजा घेण्यासाठी म्हटलं मी 2 दिवस नाही, आजची रात्र होईल. आणि लागली तर उद्याची रात्र लागू शकता, कारण का उद्या संध्याकाळी काम संपलं तर रात्री जाऊ, नाही संपला तर मग उद्या थांबायचं लागतं. तर तुमका माहिती असतात पुढच्या महिन्यातच आपली महाशिवरात्र येतात. तर मग शंकराची सगळ्या देव म्हणजे मंदिरांका ह्या करतात, रंगकाम वगैरे चालू असतात. तर मग ह्या मंदिराचा कलर काम चालू असतं. तर दाखवते तुमका. चला बघा, असं जाऊचं लागतं साकवरून, लोखंडी साको असा. चला चाललात. बघा, एकदम थंड वातावरणाचं निसर्ग. आणि मासे बघा बारके किती असतात ते. हे बघा,
मासे किती आहेत ते बघ. एवढा भारी वाटतं. उठला फिरवून असं बसायचा सकाळी मस्तपैकी धुक्या वगैरे पडलेला असता. नाही तर तुम्हाला आता मंदिरावर दिसता. तर मंदिर पण आतमध्ये दाखवते मी कसा. जास्त पण काय मोठा नाही हा, लहानच आहे. 1-2 दिवसाचा काम आहे. तोपर्यंत ही व्हिडिओ चालू राहा. ज्यावेळी मी जाऊ घरी त्यावेळी मी व्हिडिओ संपवेन. तर मग आता ह्या कधी व्हिडिओ पडतात यूट्यूबवर आधी तुम्हाला काहीच सांगत नाही. शक्य तुम्ही जेव्हा कणकवलीत जाईन तेव्हा ही व्हिडिओ पडतात. मग ते मग कधी पण जाईन मी. सोमवारी जाईन, रविवारी जाईन, की उद्या रात्री पण जाईन. मग चला मंदिर दाखवते पुन्हा एकदा. दाखवते बघा साखवासा लोखंडी. चला तुम्हाला मंदिर दाखवते. एका कलर काढलेलो एका राहुला या थोडासा काम असा बाहेर. ऑरेंज कलर राहिलेला आहे तो आलो. इकडे झोपलो बघा. मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर इकडे एक ना रूम वगैरे बनवलेले असतात. तर मग इकडे जेवण वगैरे आम्ही बनवतो. आम्ही म्हणजे मी बनवत नाही, तर आमचे ते असत असले काका म्हणून ते बनवतात. इकडे जेवणाचं सामान वगैरे इकडे ठेवलेलं असतं आणि इकडे झोपतो रात्री. म्हणजे विहीर पण आहे. विहिरीचं पाणी वगैरे चालू केला की येतं. बघा विहीर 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 ओके. इकडे काहीतरी त्यांचा जेवण वगैरे जो कार्यक्रम झाल्यानंतर असता कधी कधी महाप्रसाद त्यावेळी ते नळ वगैरे ठेवले जातात. त्याची इकडे सोय केलेली आहे. इकडनं मंदिर बघा. कळस आमचे ते चव्हाण काका होते अगोदर, चव्हाण होते ते आता गेले. भारी काम केल्याने एकदम कळसावरती जाऊन कलर मारल्याने. तर त्यांचं काहीतरी वजन कमी असा 50-55 दरम्यान. माझं वजन आता 72 किलो, त्यामुळे मला जमत नाही वरती जाऊन. आणि मित्रांनो इकडे बघा पूर्ण ऊस, पूर्ण ऊसाची शेती आहे बघा. इकडनं जो लागलो ना
संपूर्ण तिकडे बऱ्या ना, परत तिकडे बघा ऊसाची शेती आहे. एक काका काकी असत, एक जोडप्या म्हणतात कोल्हापूरचा, तर ते काका काकी असत, तर ते सांभाळ करतात या शेतीचा काय काम असत. आणि नंतर मग पावसात ते जातात, बाकीचे 5-6 महिने ते इकडेच असतात. तर ते पण येतात कधी कधी टाईमपासला इकडे. तर मग चला आता वाईट जरा थोडं वेळ झोपते मी, आणि मग संध्याकाळी जसा जसा तुमका दाखवू जमा तसं तसं मी दाखवत आलं आहे. आणि ज्यावेळी मी कणकुली जाईन तेव्हा हे व्हिडिओ सांगतो. तर चला परत भेटूया थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो, आज झाली असं रात्र आता. तर रात्रीच्या वेळी बघा गाडीबिडी चालू असत. तुम्हाला तिथे असतात बाबू खाया आता तिकडे असा. आणि आमचे कासले काका हे आमचे आचारी थोडक्यात म्हणला तरी झाला. तर आता आम्ही काय बनवत होतो बघा, इकडे भात चालू आहे आणि मी इकडे ना शिमला मिरची तळतोय. हे बघा, तुम्ही आता म्हणताला तव नाही, खरात तव हाणूक नाही, विसरलो तो तव हाणूक. कावली असा छोटीशी बारकी कावली त्याच्यात तळत. आणि बाबून गाणं कसला चालू केला ना तो बघा, मेरे सवालों का जवाब दो ना. जुदाई का मौसम प्यार की मेरे मस्ती के नजारों में वैसे में के सामने कसम कोलेरा की डगरी जो हो मैं बहका मेरे जीवन में ये समय है मोहब्बत वाले ज़माने में चला जाता है किसी की धुन में धड़कते दिल के तराने लिए. 1, 2, 3, 4. जब होगा वो जब मेरे करीब आएगी मेरी कसम, कभी भैया चुरा लेगी, कभी हंसते गले से लग जाएगी, हाय मेरी बाहों में मचल जाएगी. वो सच्चे झूठे बहाने लिए चला जाता हूँ किसी की धुन में धड़कते दिल के तराने लिए. अभिनय करूया.
वाटला मित्रांनो नक्की सांगा कमेंटमध्ये, ते आपल्या ब्लॉगमध्ये भेटणार. बहारों में नजारों में नजर डालो, तू ऐसा लागे मेरी कसम वो नैना में बरे का जल घूंघट खोले, खड़ी है मेरे आगे रे शर्म से बोझल, झुकी बरसों में सवारा तोड़ के पसाने लिए चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए, मिलन की मस्ती बड़ी आंखों में हजारों सपने सुहाने लिए चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए, ला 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 ला, हे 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 ओ ला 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 ला. तर पुन्हा एकदा गुड मॉर्निंग मित्रांनो. काम सुरू केलेलं असा दाखवते तुमका आता काय चालू असा. आता आता चौतर मारू घेतलेलो असा, तेवढाच काम राहुला. आज संध्याकाळी निघणार. इथपर्यंत नेलंय, इकडे वारूचे इकडे पाठची बाजू पण असा. इकडची पण बाजू असा. ही दुपारी जेवच्या अगोदर करून टाकणार. वरती मारलेली आहे फक्त खाल्ला रोवला. आता बाबूची गाणी बघा, बाबून गाणी लावतो धन धन आऊन. चला मग दुपारी संध्याकाळी आपण जाताना भेटूया. तोपर्यंत आता काय जा बारीक सारीक काम रोवला तर करून घेता. चला भेटूया संध्याकाळी. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा त्याला साफसफाईचा काम जोरदार चालू होता. कलर मारून झालो, जरा साफसफाई करता भिजवला होता मग दाखवतोय. सगळा झालेला असा. आतमध्ये दाखवतोय तुमका. मारलेला आवाज कसला उंचा बाबा. ह्या न तिले उंचा काय म्हणतात ते का कळस बघा किती उंच होतो बघा. सगळं साफसफाई चालू आहे. आता आम्ही रात्री जाणार. इकडे असत हा काय हो काय चाललास. तंबाखू तिकडे खातात नाही काय मग बाबू खाता आता. चला बघा परत एकदा कसा रंगवलेला आहे ते मंदिर. चला तर मित्रांनो परत एकदा मी हिला असं कणकवलीत म्हणजे शनिवारी रात्रीच आमचं काम संपला. तर शनिवारी रात्री येईल आहे आणि आज बार असा मित्रांनो रविवार. तर आता आम्ही जाऊचं असं खेळात क्रिकेटची मॅच असत, डिगवळ्यात असत, त्याच्यानंतर सागव्यात असत. तर मग ते मॅच खेळायसाठी जाऊचं असा.
तर मग ह्या माझ्या छोट्याशा व्हिडिओक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. रोजच्याप्रमाणे परत परत सांगत राहू नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की असेच तुमका व्हिडिओ बघूक भेटतील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलास आणि नोटिफिकेशन ऑल केलास तर तुमका असेच व्हिडिओ बघूक भेटतील. तर वेळ न लावता लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल करून टाका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे असेच व्हिडिओ म्हणजे थोडं वेळ गॅप असतात कशा तर ह्या कामाच्या निमित्ताने मध्ये होणारच व्हिडिओ टाकू. तर मग चला परत एकदा सांगते, व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. तर मग लवकरच भेटायला येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्याप्रमाणे टाटा आणि गुड बाय.